नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेक मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, बीएससी ॲग्री आणि बीटेकच्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन प्रोसेसमध्ये बऱ्याच अडचणी आलेल्या आहेत. जसं की कुणाचे स्पेलिंग चुकलेली आहे, तर कुणाचं डॉक्युमेंट अपलोड करायचं राहिलेलं आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी ग्रेव्हियस फॉर्म सेंड करावा लागतो. तो ग्रेव्हियस फॉर्म कसा सेंड करायचा यावर आपण 2-3 व्हिडिओ पाहिले आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तरीसुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना खूप साऱ्या अडचणी आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन पद्धत आलेली आहे, ही पद्धत आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म होल्डर आहेत, ज्या विद्यार्थ्यांना ग्रेव्हियस फॉर्म सेंड करायचं ऑप्शनसुद्धा येत नाही, अशा विद्यार्थ्यांना कसं ग्रेव्हियस फॉर्म सेंड करायचं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती मिळेल. आणि जर का तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा भेट देत असाल, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच नॉलेजेबल व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. तर मित्रांनो, आपण उदाहरणास्तव एक लॉग इन करून या ठिकाणी बघूयात. तर तुमचा लॉग इन आय डी आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन करून झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम या ठिकाणी आपण डॅशबोर्ड पाहूयात. तर डॅशबोर्डमध्ये तुम्ही तर तुम्हाला जसं इथं दिसत आहे की ॲप्लिकेशन हे होल्डवरती गेलेलं आहे, तर याचे काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे राहिलेले आहे त्या विद्यार्थ्याचे. तर या ठिकाणी ॲग्री कॅन्डिडेट ग्रेव्हियन्सवरती क्लिक केल्यानंतर ग्रेव्हियन्स फॉर्म ओपन होत नाही, त्याला अशा पद्धतीचा मेसेज येतो की प्लीज अपलोड युअर रिक्वायर्ड डॉक्युमेंट ड्युरिंग द ग्रेव्हियन्स पिरियड. तर आता ग्रेव्हियन्स पिरियड काय आहे, कधी आहे, कधी येणार आहे, याची ॲक्च्युअल डेट कुणालाच माहीत नाही आहे, आणि साईटवरतीसुद्धा कुठल्या प्रकारचा अपडेट दिलेला नाही आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी त्यांचा ग्रेव्हियन्स फॉर्म कसा सेंड करायचा आहे या संदर्भात आपण एक नवीन पद्धत आहे ती पाहणार आहोत. तर तुम्हाला लॉगआउट करायचं आहे. या ठिकाणी होमपेजवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ईमेल युआर ग्रेव्हियन्स म्हणून एक ऑप्शन पाहायला भेटतं. या ठिकाणी तुम्ही खाली बघू शकता ईमेल युआर ग्रेव्हियन्स, त्यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव टाकायचं, मोबाईल नंबर आणि ईमेल आय डी टाकायचा जो तुम्ही फॉर्मवरती वेळेस दिलेला. त्यानंतर आपलं स्टेट चॉईस करायचे, आपलं राज्य त्यानंतर डिस्ट्रिक्ट चॉईस करायचे. डिस्ट्रिक्ट चॉईस करून झाल्यानंतर या ठिकाणी मी आता उदाहरणार्थ उस्मानाबाद घेतो या ठिकाणी. त्यानंतर ॲग्रिकल्चर कोर्स घ्यायचा आहे. त्यानंतर ग्रेव्हियन्स टाईप कुठला आहे आपला, त्यामध्ये प्रॉब्लेम इन रजिस्ट्रेशन, प्रॉब्लेम इन लॉग इन, पेमेंट गिव अवे इश्यूज, त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड इशू, इश्यू रिगार्डिंग फोटो अँड सिग्नेचर, इश्यू रिलेटेड नेम चेंज आणि अदर इश्यू काइंड, असे प्रकारचे ऑप्शन इकडे आपल्याला पाहायला भेटतात. त्यामध्ये आपण तुमचं जे ऑप्शन जे ग्रेव्हियन्स द्यायचं आहे ते तुम्ही ऑप्शन चॉईस करायचं आहे. जसं मी या ठिकाणी डॉक्युमेंटच्या रिलेटेड घेतलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला ॲप्लिकेशन नंबर द्यायचा आहे कमेंटमध्ये, आणि आपल्या कुठल्या पद्धतीचा ग्रेव्हियन्स आपण सेंड करणार तो ग्रेव्हियन्स या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि पाठवायचं. जसं की डॉक्युमेंट जर चेंज असेल कोणाचं किंवा चुकीचं असेल, तर त्या पद्धतीचं या ठिकाणी लिहायचं आहे, आणि ते जे काही डॉक्युमेंट्स असतील त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहेत, अटॅच करायचे आहेत. त्यानंतर कॅप्चर कोड फिल करून सबमिटवरती क्लिक करून तुम्ही तुमचा ग्रेव्हियन्स फॉर्म या ठिकाणाहूनसुद्धा सेंड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. जर का तुम्हाला दिलेली माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओला शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, भेटूयात अशाच एका नवीन नॉलेजेबल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.